नमस्कार, मी डॉक्टर दीक्षा राणे दीक्षास होमिओपॅथीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते। आज आपण पाहणार आहोत खोकला आणि त्यासाठी 5 टॉप होमिओपॅथिक औषधं। खोकल्याचा हा त्रास जो कधी ड्राय कफ एखाद्याला असू शकतो, एखाद्याला प्रोडक्टिव्ह कफ असू शकतो किंवा काही जणांना ॲलर्जीने सुद्धा कफ हा होऊ शकतो। तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया की कोणती 5 टॉप होमिओपॅथिक औषधं आहेत जी तुम्ही घेऊ शकता। त्याच्याबरोबरच होमिओपॅथिक कॉम्बिनेशन असलेले कफ सिरपही आपण बघणार आहोत जे तुम्ही घरी ठेवू शकता। तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स सर्वात प्रथम तुम्हाला मिळतील। बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा। खोकल्याचा हा जो त्रास आहे तो जनरली कोणत्याही प्रकारच्या व्हायरल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे होऊ शकतो किंवा एखाद्या वेळेस ॲलर्जीने होऊ शकतो। व्हायरल इन्फेक्शनमध्ये काय होतं, त्याच्यामध्ये फ्लूची लक्षणं दिसतात, जसं सर्दी होणे आणि घसा दुखणे आणि त्याच्याबरोबर ड्राय कफ ही सुका खोकला हा होऊ शकतो। त्याच्यामध्ये आपली अपर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्व्हॉल्व होते। अपर रेस्पिरेटरी ट्रॅक म्हणजे त्याच्यामध्ये येतं घसा, नाक, तोंड आणि स्वरयंत्र। नंतर जेव्हा हे इन्फेक्शन खाली जातं, जेव्हा ते श्वासनलिकेला म्हणजे ट्रकिया, ब्रोंकाय आणि लंग्स पर्यंत जातं, तेव्हा हे जो खोकला आहे, जो कफ आहे ते प्रोडक्टिव्ह असतो। त्याच्यामध्ये लंग्स इन्व्हॉल्व होतात आणि त्याच्यामुळे कफ हा जो आहे तो छातीमध्ये जमा व्हायला लागतो, साचायला लागतो आणि त्याच्यामुळे हे खोकल्याचे जे बाउट्स येतात, जो कफ येतो तो खूप जोराजोरात येऊ शकतो आणि तो प्रोडक्टिव्ह कफ हा असू शकतो, कारण त्याच्यामध्ये लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक ही इन्व्हॉल्व होते। तर काही जणांना काय होतं की ॲलर्जीजमुळे कफ होतो, म्हणजे वातावरणामध्ये चेंज झाला किंवा थंड हवामानामुळे किंवा थंड वाऱ्यांमुळे एखाद्याला त्रास होऊ शकतो। तर काही जणांना तुम्ही जर एसीमध्ये बसलेले आहात आणि नंतर एकदम सडन वॉर्म रूममध्ये जाताय, उबदार ठिकाणी जाताय, तर तरीसुद्धा कफ हा चालू होऊ शकतो। काही जणांमध्ये ॲसिड रिफ्लक्स म्हणजे ज्यांना खूप सिव्हिअर हायपर ॲसिडिटीचा त्रास असतो आणि त्याच्यामध्ये जर रात्री झोपल्यानंतर त्यांना जर स्पेशली जे ॲसिड आहे ते घशापर्यंत येतं आणि त्याच्यामुळे ट्रकिया म्हणजे श्वासनलिका, स्वरयंत्र हे इरिटेट होतात, अफेक्ट होतात आणि त्याच्यामुळे सुद्धा खोकला हा येऊ शकतो। अशी ही खोकला होण्याची वेगवेगळी कारणं असू शकतात। आता आपण पाहणार आहोत की कोणती होमिओपॅथिक औषधं आहेत जी तुम्ही घेऊ शकताय। तर त्याच्यामधील फर्स्ट ड्रग आहे ड्रॉसेरा 30। जर तुम्हाला स्पेशली ड्राय कफ आहे आणि त्याच्याबद्दल इरिटेटिव्ह कफ आहे, म्हणजे घशामध्ये काहीतरी अडकल्यासारखं किंवा फेदर किंवा पीस अडकल्यासारखं लिटरली सेन्सेशन आहे किंवा खूप मोठ्या जोराने जर खोकला येत असेल, त्याच्याबरोबर डांग्या खोकल्याचा जर त्रास असेल, त्याच्याबरोबर जो खाली झोपल्यानंतर किंवा रात्रीच्या वेळेस जर झोपल्यानंतर तुमचा जर खोकला खूप जास्त प्रमाणात वाढत असेल, तुम्हाला हॉर्सनेस ऑफ व्हॉइस जर आवाज चेंज झालेला आहे असे सिच्युएशन असेल, इव्हन लहान मुलांमध्ये जर बघायला गेलं तर ते खोकून खूप जास्त प्रमाणात खोकला आल्यानंतर मग उलटी करतात, असा जर त्रास असेल तर तुम्ही ड्रॉसेरा 30 हे मेडिसिन घेऊ शकताय। हे 2 थेंब तुम्ही दिवसातून 3 वेळा घेऊ शकताय आणि 10 वर्षाखाली जर मुलं असेल तर ती एकच थेंब फक्त 1 चमचा पाण्यामध्ये मिक्स करून दिवसातून 3 वेळा घेऊ शकताय। सेकंड मेडिसिन आहे ब्रायोनिया अल्बा 30। हे जे तुम्हाला हाय ड्राय कफ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही खोकून तुम्हाला खूप जास्त प्रमाणात छातीमध्ये वेदना सुरू झालेल्या आहे, स्टिचिंग पेन होत आहे, त्याच्याबरोबरच घशामध्ये कफ अडकलेला आहे आणि जो कफ जो बाहेर पडतो थोड्या प्रमाणात तो रस्टी ब्राऊन कलरचा जर असेल, त्याच्याबरोबर तुम्ही बोलल्यानंतर किंवा काही खाल्ल्यानंतर जर जास्त प्रमाणात खोकला येत असेल तर तुम्ही ब्रायोनिया अल्बा 30 हे मेडिसिन घेऊ शकता। हे सुद्धा 2 थेंब तुम्ही दिवसातून 3 वेळा घेऊ शकताय। थर्ड मेडिसिन आहे अँटिमटाट 30। हे जे मेडिसिन आहे हे स्पेशली रॅटलिंग कफ म्हणजे छातीमध्ये कफ जमा झालेला आहे आणि खूप जास्त प्रमाणात खडखड असा आवाज येत आहे आणि पेशंट तो जे कफ आहे तो बाहेर टाकू शकत नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना गुदमरल्यासारखं होणे, श्वास बंद झाल्यासारखं वाटणे, अशी जर सिच्युएशन असेल, इव्हन जो खोकला होतो त्याच्यानंतर तो कंटिन्युअसली कॉन्स्टंट चालू आहे, म्हणजे दिवस रात्र सारखा कफ वेळाने जर येत असेल, असा जर त्रास असेल आणि तुम्ही रात्रीच्या साधारण झोपल्यानंतर तुम्हाला खूप अनकम्फर्टेबल होत असेल, श्वास गुदमरल्यासारखा होणे, त्याच्याबरोबर तुम्ही झोपू शकत नसाल किंवा जर झोपला तर तुम्हाला उजव्या कुशीवर झोपल्यानंतर जर कम्फर्टेबल फील होत असेल किंवा बरं वाटत असेल तर तुम्ही अँटिमटाट 30 हे मेडिसिन घेऊ शकता। हे मेडिसिन सुद्धा 2 थेंब दिवसातून 3 वेळा घेऊ शकताय। फोर्थ मेडिसिन आहे सॅम्बस्कस नायग्रा 30। हे जे मेडिसिन आहे हे लहान मुलांच्या खोकल्यासाठी, इव्हन त्यांच्या ड्राय कोरायझा म्हणजे जर कोरडी जर सर्दी त्यांना होत असेल तर त्याच्यासाठी अतिशय इफेक्टिव्ह आहे। त्याच्यामध्ये सुद्धा लहान मुलांना खूप जास्त खोकला येतोय, कॉन्स्टंटली येतोय, त्याच्याबरोबर ते रात्री झोपू शकत नाहीये, त्यांना श्वास गुदमरल्यासारखा होतोय, तसेच छातीमध्ये घर असा आवाज येतोय किंवा शिट्टी वाजल्यासारखा आवाज येतोय, असा जर त्रास असेल तर त्यांच्यामध्ये लहान मुलांमध्ये सॅम्बस्कस नायग्रा 30 हे मेडिसिन 10 वर्षाखालील
मुलांमध्ये एक एक थेंब 1 चमचा पाण्यामध्ये मिक्स करून 3 वेळा घेऊ शकताय. लास्ट मेडिसिन आहे ॲकोनाइट Ne+30. हे जे मेडिसिन जर तुम्हाला थंड हवामानामुळे किंवा वेदर चेंजेसमुळे, थंड वातावरणामुळे हा जर कफ चालू होत असेल किंवा कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीजमुळे तुम्हाला त्रास होत असेल, त्याच्यामध्ये पेशंटला कॉन्स्टंटली सुरू झाल्यानंतर कफ खूप जास्त प्रमाणात येत असेल आणि त्याबरोबरच जर पेशंट खूप जास्त रेस्टलेस होत असेल तर त्याच्यामध्ये ॲकोनाइट Ne+30 हे मेडिसिन 2-2 थेंब दिवसातून 3 वेळा घेऊ शकताय. असे हे टॉप 5 होमिओपॅथिक मेडिसिन आहेत जे कफच्या प्रॉब्लेमसाठी अतिशय इफेक्टिव्ह आहे. तुमच्या फिजिकल हिस्ट्रीनुसार तुमचं मेडिसिनही वेगळं राहू शकतं. तुम्ही होमिओपॅथिक फिजिशियनला कन्सल्ट करूनही हे मेडिसिन घेऊ शकताय. आता आपण पाहणार आहोत कफ सिरप जे तुम्ही घरीच ठेवू शकताय. त्याच्यामध्ये फर्स्ट मेडिसिन आहे सिरप अल्फा कॉफ. हे जे मेडिसिन आहे हे 10 होमिओपॅथिक मेडिसिन पासून बनवलेले कॉम्बिनेशन आहे आणि हे अतिशय इफेक्टिव्ह आहे. हे मेडिसिन ड्राय कफ असू द्या, वेट कफ असू द्या, दोन्हीसाठी अतिशय इफेक्टिव्ह आहे. हे ॲडल्ट्समध्ये म्हणजे 18 वर्षाच्या वरच्या ज्या व्यक्ती आहेत ते 10 ml दिवसातून 3 वेळा घेऊ शकतात आणि 18 वर्षाखालच्या पर्सनमध्ये ते 5-5 ml दिवसातून 3 वेळा घेऊ शकतात. नंतर सेकंड मेडिसिन आहे SBLचं स्टोबल कफ सिरप. हे सुद्धा या कफच्या प्रॉब्लेमसाठी ड्राय असू द्या, वेट असू द्या, दोन्ही कफसाठी खूप अतिशय उपयुक्त आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थ्रोट इरिटेशन आहे म्हणजे घसा खूप जास्त प्रमाणात दुखत आहे, आवाज बसलेला आहे, अशी जर सिच्युएशन असेल तर SBLचं हे स्टोबल कफ सिरप हे खूप अतिशय उपयुक्त आहे. ते तुम्ही 18 वर्षानंतरच्या व्यक्ती ज्या आहेत त्या 10-10 ml दिवसातून 3 वेळा घेऊ शकतात आणि 18 वर्षाखालच्या व्यक्तींमध्ये ते 5-5 ml दिवसातून 3 वेळा घेऊ शकतात. अशा प्रकारे होमिओपॅथीमध्ये कफच्या प्रॉब्लेमसाठी अतिशय इफेक्टिव्ह मेडिसिन्स आहेत आणि तुम्हाला लगेच रिलीफही मिळू शकतो. तुम्हाला मला ऑनलाईन कन्सल्ट करायचं असेल तर मी माझा नंबर जो आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेला आहे. तुम्ही व्हॉट्सअपद्वारे अपॉइंटमेंटही घेऊ शकताय. तसेच माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. स्टे सेफ, स्टे हेल्दी. थँक्यू.